वेलकम टू मालवणी तडका। आज आपण मुशीची रेसिपी पाहणार आहोत। मुशी म्हणजेच बेबी शार्क। लागणारं साहित्य आहे, मी इथे मुशी घेतलेली आहेत, फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे, कांदा घेतलेला एक छोटासा, हे आहे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हा गरम मसाला आहे, इथे मी मालवणी मसाला घेतलेला आहे 1 टेबलस्पून, थोडंसं हिंग आणि पाव चमचा हळद, 4 ते 5 कोकम घेतलेले आहेत आपण। मुशी मासा हा चवीला साधारण मटणासारखाच लागतो। याला काटा नसतो, हे काट्यासारखं असतं, पण ते काटा असं म्हणता येणार नाही याला, चिकनच्या हाडसारखं असतं। हे चवीला खूप छान लागते मच्छी, पण ही मच्छी घेताना आपल्याला एक काळजी घ्यायची असते, ह्याची स्किन हे असं साफ करूनच आपल्याला मिळतं। ही मच्छी घेताना ह्या दोन प्रकारामध्ये असतात, एक त्यांची स्किन थोडीशी, एक प्रकार असतो त्यांची स्किन थोडीशी अशी सफेद ग्रे सारखी असते, आणि एक प्रकार असतो तो थोडंसं डार्क अशी काळी स्किन असते, शायनी। ते काळी स्किनवाल्या मुशी असतात त्या घ्यायच्या असतात, नाहीतर त्या ज्या व्हाईट असा असतात त्या थोड्याशा हिळवस असं लागतात। आपण आता कांदा खोबऱ्याचं वाटण बघणार आहोत। कांदा खोबऱ्याच्या वाटणाचा खास व्हिडिओ मी यापूर्वी केलेला आहे, तरी मी परत दाखवते। इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते चांगले मी गुलाबी होईपर्यंत परतणार आहे। कांदा मी 2-3 मिनिटांसाठी चांगला परतून घेतलेला आहे। यामध्ये मी आता 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घालणार आहे। हे 1 मिनिटासाठी परतून घेणार आहे। कांदा आलं लसूण चांगलं भाजून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता हे 1 वाटी खोबरं घालणार आहे। हे ओलं खोबरं आहे, आपण यामध्ये नुसतं सुकं खोबरं पण घेऊ शकतो 1 वाटी, किंवा थोडंसं ओलं खोबरं आणि थोडं सुकं खोबरं असं मिक्सही घेऊ शकतो। आपलं खोबरं सुद्धा छान भाजून झालेलं आहे, हे सुद्धा मी साधारण 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे। आता आपण गॅस बंद करून हे वाटण थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घेणार आहोत। हे कांदा खोबऱ्याचं वाटण मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे। जे वाटण आहे हे आपण 8-10 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि थोडं थोडं वापरू शकतो। आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी पॅन तापत ठेवलेला आहे, 1 टेबलस्पून त्यामध्ये मी तेल घातलेलं आहे। आता मी कांदा घालणार आहे। कांदा आपण चांगला परतून घ्यायचा आहे। यामध्ये आपण आता कढीपत्ता घालून घेणार आहोत। यामध्ये आता आपण मसाला, हळद, हिंग घालून घेणार आहोत, त्याचबरोबर वाटणही घालून घेणार आहोत आणि ते छान परतून घेणार आहोत आपण। 1-2 मिनिटं जरा वाटण शिजू द्यायचंय। वाटण आपलं शिजत आलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं। आता आपण यामध्ये मुशी घालून घेणार आहोत। आता आपण यामध्ये मीठ घालून घेऊया, थोडंसं पाणी घालूया, आणि आपण आता हे मिश्रण 4 ते 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून। हे मिश्रण आपण आता झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत। मिश्रण शिजतानाच आपण कोकम सुद्धा घालून घेणार आहोत आणि झाकण ठेवून शिजवून घेऊया। 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत। आपली मुशी शिजलेली आहे। आपण त्यामध्ये गरम मसाला घालून परत थोडा वेळ 1 मिनिट फक्त ठेवून घेऊ।
मुशी आपली तयार आहे. खूप छान झाली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. थँक्यू.